नमस्कार. गोमंतकच्या माध्यमातून थोडासा जनमानसाशी पत्रव्यवहार करण्याची माझी इच्छा होती आणि त्यामुळे हा पत्रव्यवहार मी चालू करत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा माझं जे पत्र आहे ते तरुणाईसाठी आहे. हे पत्र आहे आभासी जगात हरवलेल्या माझ्या होतकरू तरुणाईला. मार्च 2026 कॅलिफोर्निया ज्युरीने मेटा आणि गुगल यांना भुरळ पाडणारे, आसक्ती निर्माण करणारे, व्यसनाधीन करणारे कंटेंट निर्माण केल्याबद्दल शिक्षा ठोठावली. ज्या वयात नवनवीन क्षितिजे काबीज करायची त्या वयात एक तरुणी आभासी जगात गुरफटल्यामुळे तिला मानसिक आरोग्याच्या समस्यांशी झुंजावे लागले. ह्याची दखल घेत तिच्या कुटुंबियांनी आभासी जगाला दोषी मानून न्यायदेवतेला साकडं घातलं. सोशल मीडिया कंपन्या फक्त प्लॅटफॉर्म नाहीत, त्या वापरकर्त्यांना अधीन बनवण्यासाठी डिझाईन केलेल्या आहेत हे या खटल्यातून समोर आले. तसे समुपदेशनात आम्हाला कुणाला उपदेश करणे वर्ज्य असते, म्हणून यावेळी मी समुपदेशकाच्या भूमिकेतून बोलत नाही, तर तरुणाईची होणारी ही फरफट न साहून बेचैन झालेली एक सामान्य नागरिक, तुमची हितचिंतक म्हणून हा मुद्दा लावून धरत आहे. तुमच्या हातात हे खेळणं कुणी दिलं, का दिलं याची चर्चा नकोच. माझी तुम्हाला सरळ विनंती आहे, स्क्रीनवर सतत फिरणाऱ्या बोटांना आणि नजरेला थोडा विराम द्या. हे सांगितल्यावर कदाचित तुम्ही आक्रमक पवित्रा घ्याल, वादविवादही होतील. ध्येयाची तुम्हाला जाण आहे, विरंगुळा म्हणून तुम्ही स्क्रीन पाहता असा युक्तिवाद तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल. यानंतर येतो तो तर्काला धरून नसलेले मुद्दे मांडण्याचा पवित्रा. होऊ दे माझं काय वाईट होतंय ते, त्याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही मला विचारणारे कोण? जा, तुम्ही नका सांगू मला, माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे वगैरे वगैरे. असो, आता काही झाले तरी तुमची मनधरणी करणं मी सोडणार नाही हे मी ठरवूनच आले. आता बघा, एखादे पुस्तक वाचताना ती गोष्ट तुम्ही कल्पनाशक्तीने डोळ्यासमोर उभी करता. कुणा व्यक्तीशी प्रत्यक्षात बोलताना त्यांच्या भावनांचा ठाव घेऊन, वयोमनाचे भान ठेवून विषयाशी सुसंगत बोलण्याचा प्रयत्न करता, बरोबर? या अनुभवात आपला मेंदू सक्रियपणे काम करतो. मात्र स्क्रीन वापराचा अतिरेक आपल्या मेंदूला आणि शरीराला निष्क्रिय बनवतो. तुमच्या आणि आमच्या दुर्दैवाने आम्ही जेव्हा तुम्हाला या आगंतुकाशी परिचित करून दिले, तेव्हा या साधनाच्या दुधारी स्वरूपाची जाणीव करून देण्यात आम्ही कमी पडलो हे मी मान्य करते. आता आम्हाला खूप वाटते तुम्ही आमच्याशी बोलावे, चार चौघात वावरावे, खेळावे, बागडावे, खूप वाचन करावे, अभ्यास करावा. या स्क्रीन वापरावरून आपल्यात भांडण होऊ नये, वादविवाद होऊ नये. मात्र तुमच्यातील बहुतेकांना आता हे व्यसन लागलेलेच आहे. कुणी चुकून आपला मोबाईल घेतला आणि त्याला आपला पासवर्ड माहीत असला तर तुम्ही तो सर्व शक्तीनिशी हिसकावून घेता आणि त्या व्यक्तीवर ओरडता. व्यसनाधीन व्यक्ती जशी नशा करण्यासाठी धडपडते, तसे तुम्हीही सगळे लागेबंध विसरून एकच ध्यास घेऊन बसता, स्क्रीन, स्क्रीन आणि स्क्रीन. पठ्ठ्यांनो, आता तरी सावध व्हा. एक वेळ फोमो परवडला, पण तुमच्या जीवनाची फरफट नको. आता काहीतरी जिद्दीने करण्याच्या काळात जर तुम्ही स्क्रीनच्या अधीन होऊन स्क्रोल करत, चॅट करत, गेम खेळत बसला, तर हे चक्र तुमचा गेम कधी करेल हे कळणारही नाही. तुम्ही थोडं आता मनावर घ्याच. तुमची आत्तापर्यंत जी हानी झाली त्याचा थोडा विचार करा. निश्चयाने करा तुमच्या स्क्रीन टाईमचे डोळस विश्लेषण. तुमच्या रिकव्हरीची जबाबदारी तुम्ही घ्या.
तुम्ही वापरत असलेल्या स्क्रीनलाच सांगा तुमचा स्क्रीन टाईम मॉनिटर करायला आणि कुठल्या ॲपवर तुम्ही किती वेळ घालवता ते. हे जरा शिस्तीत जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आणखी एक लाख मोलाचं सांगते. हजारो लाखो बेगडी लाईक्स मोठ्या का तुमच्या पालकांची मायेची ऊब देणारी एक जादू की झप्पी मोठी? तुम्हीच ठरवा. मी या आभासी जगात काय कमावले, काय गमावले याचा हिशोब तुमच्या रोजनिशीत थोडं लिहून ठेवा. कुठे घोळ होतो आहे तुमचं तुम्हालाच समजेल. तुमचे बरेच काम असते या स्क्रीनवर, मान्य आहे. पण या स्क्रीनला कामापुरता मामा बनवा, कारण त्याच्या बनवाबनवीने तुमचा बराच वेळ गिळंकृत केलाय. आता त्याची शेंडी घ्या तुमच्या हातात आणि आवळा मुसक्या या भुरळ पाडणाऱ्या भस्मासुराच्या. हे कठीण आहे पण अशक्य नाही. हा पत्रव्यवहार चालावा, थोडं जनमानसापर्यंत पोहोचता यावं. पत्रातून ज्या भावना व्यक्त होतील त्या माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी गोमंतक हा माध्यम आपण वापरूया. हा संवाद सुरू करूया आणि या सुसंवादातून काहीतरी नवीन गवसतंय का हे पाहण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.